नमस्कार श्री रेसिपीजमध्ये मी भाग्यश्री तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते। आज आपण मँगो आईस्क्रीम प्रोफेशनल पद्धतीने कशी बनवायची ते पाहणार आहोत। चला तर मग आजच्या या आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात। इथे मी एक पातेलं घेतलेलं आहे। यामध्ये मी आता फुल फॅट क्रीमचं म्हशीचं दूध घेतलेलं आहे। हे मी कच्चं दूध घेतलेलं आहे। आपल्याला आईस्क्रीम करताना हे कच्चं दूधच वापरावं लागतं आणि म्हशीचंच वापरावं लागतं। यानंतर मी आता या दुधामध्ये 1/4 कप पिठी साखर ऍड करून घेणार आहे। ती घरचीच साखर घेतलेली आहे मी, फक्त ती बारीक करून घेतलेली आहे। यानंतर मी आता यामध्ये 1/4 कप मिल्क पावडर घेतलेली आहे। आपल्याला इथे मिल्क पावडर जी आहे ती चांगल्या कंपनीचीच वापरायची आहे, तर मी इथे एव्हरीडे या कंपनीची पॅकिंगचीच मिल्क पावडर घेतलेली आहे। यानंतर आता यामध्ये मी 1 टेबलस्पून कॉर्नफ्लावर घेतलेलं आहे, ते देखील आता आपण यामध्ये ॲड करून घेणार आहोत। आणि हे जे सर्व मिश्रण आहे हे आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे। इथे आता मी गॅस पेटवलेला आहे आणि हे जे मिश्रण आहे हे आपल्याला इथे 4 ते 5 मिनटं छानपैकी शिजवून घ्यायचं आहे। आणि हे मिश्रण शिजवत असताना आपल्याला गॅस जो आहे तो अतिशय लो फ्लेमवर ठेवायचा आणि हे सतत ढवळत राहायचं आहे आपल्याला अशा पद्धतीने। आणि याला एक उकळी आली की आपण गॅस जो आहे तो बंद करणार आहोत। तर इथे आपलं मिश्रण जे आहे ते हळूहळू घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे आणि याला एक उकळी देखील आलेली आहे। तर गॅस जो आहे तो मी आता बंद करून घेणार आहे। आपलं मिश्रण छानपैकी शिजून झालेलं आहे आणि हे मी आता फॅनखाली छान असं गार करून घेणार आहे। हे आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं नाही आहे। फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे काय होईल की हे गडक होईल, त्यामुळे आपल्याला हे रूम टेम्परेचरलाच थंड करून घ्यायचं आहे। हे थंड होईपर्यंत आपण आपली जी क्रीम आहे ती फेटून घेऊया। तर ही व्हिप क्रीम जी आहे ती आपण केकला जशी फेटून घेतो त्या पद्धतीने ही आता आपण फेटून घेणार आहोत। आपली क्रीम जी आहे ती फेटून झालेली आहे। आता इथे आपली व्हिप क्रीम जी आहे ती फेटून झालेली आहे। तर यामध्ये मी आता 1/4 कप कंडेन्स्ड मिल्क ऍड करून घेणार आहे। त्यानंतर यामध्ये मी मँगोचं इमल्शन ऍड करून घेणार आहे। हे साधारण मी 1/2 चमचा यामध्ये ऍड करून घेणार आहे। आपल्याला मँगोची आईस्क्रीम बनवायची आहे, त्यामुळे आपल्याला शक्यतो यामध्ये इमल्शन किंवा मग इमल्शन जर नसेल तर याऐवजी तुम्ही मँगोचा इसेन्स देखील यूज करू शकता। त्यानंतर इथे मी मँगोचा क्रश घेतलेला आहे। हा साधारण मी 3 चमचे घेतलेला आहे आणि तो देखील आता आपण यामध्ये ॲड करून घेणार आहोत। आपण जो आईस्क्रीमचा बेस करून ठेवला होता तो छानपैकी गार झालेला आहे आणि तो मी रूम टेम्परेचरलाच फॅनखाली थंड करून घेतलेला आहे। तर आपण आता या मिश्रणामध्ये हे आपण अशा पद्धतीने गाळून घेणार आहोत, म्हणजे यामध्ये जर काही गुठळ्या असतील तर त्या निघून जातील। तुम्ही पाहू शकता ज्या काही गुठळ्या राहिलेल्या होत्या त्या शिल्लक आहेत, हे आपण छानपैकी अशा पद्धतीने चाळून घेतलं। तर आता हे जे सर्व मिश्रण आहे हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत अशा पद्धतीने। अशा पद्धतीने आपला मँगो आईस्क्रीमचा जो बेस आहे तो रेडी झालेला आहे आणि हा आता मी प्लास्टिकच्या कंटेनरमध्ये काढून घेणार आहे। प्लास्टिकच्या कंटेनरमध्ये ही जी आईस्क्रीम आहे आपली हे सर्व मी ॲड करून घेणार आहे। अशा पद्धतीने सर्व जी आईस्क्रीम होती ती मी या डब्यामध्ये काढून घेतलेली आहे आणि याला मी आता झाकण लावू
रात्रभर किंवा एक 10 ते 12 तासासाठी सेट होण्याकरता फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. मी ही आईस्क्रीम रात्रभर सेट करण्याकरता ठेवलेली होती आणि छानपैकी सेट झालेली आहे. तर आता आपण ही काढून घेऊया. मस्त झालेली आपली आईस्क्रीम. मी इथे एका बाऊलमध्ये आईस्क्रीम काढून घेतलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता अतिशय मस्त झालेलं आहे आपली मँगोची आईस्क्रीम. तर तुम्ही देखील या उन्हाळ्यामध्ये घरच्या घरी मँगो आईस्क्रीम नक्की करून पहा आणि कशी झाली ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आजचा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूयात. धन्यवाद.